आता या ठिकाणी साऊंड मध्ये आणि इको साऊंडर इन अ फिशिंग बोट रिसीव अन इको ऑफ शोर ऑफ फिश 0.45 सेकंद आफ्टर इट वॉज सेंड. या ठिकाणी अशा प्रकारची एक बोट आहे, फिशिंग बोट. या ठिकाणी साऊंड ट्रान्समिट केला आहे आणि परत इथं रिसीव्ह केलेला आहे. इथं ट्रान्समीटर आहे, ट्रान्समीटर, आणि इथं रिसिव्हर आहे. आणि या ठिकाणी हे त्याचं शेवटचं टोक आहे. आणि इथून साऊंड ट्रान्समिट करून परत यायला किती वेळ लागलेला आहे? 0 म्हणजे टाइम किती लागलेला आहे? 0.45 सेकंद. हा कसा जाऊन परत यायला लागलेला आहे, फक्त जायचा वेळ नाही. आणि ते जे ट्रान्समिशन चालू केलं होतं साऊंड, तेव्हा साऊंड इथं ट्रान्समिट नंतर परत आल्यानंतर तिथं ह्या परत वेळ मोजलेला आहे. परत आल्यानंतरच्या पॉईंटचा, पाठवलेला पॉईंट आणि आलाचा पॉईंट, अशा 2 पॉईंटचा वेळ मोजलेला आहे. त्यामुळे जाऊन येण्याचा वेळ आहे हा. आणि वेलॉसिटी दिली आहे, वेलॉसिटी दिली आहे 1500 मीटर पर सेकंद. आणि त्यांनी विचारलं डिस्टन्स किती आहे. तर डिस्टन्स कसं झालं मग? डिस्टन्स जाऊन येण्याचं डबल डिस्टन्स झालं. मग वेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. यामध्ये डिस्टन्स कसं दिलं आहे? 2d. 2d कारण का हा एक डी आणि हा एक डी, असं टोटल 2d. आणि ह्या दोन्ही डीला कव्हर करायला लागला वेळ आहे 0.40. त्यामुळं वेलॉसिटी इज इक्वल टू 2 इंटू डी अपॉन टी. कारण वेलॉसिटी काय सेमच आहे, किती डिस्टन्स गेला आला त्याचं काही डबल गेलं, 3 वेळा गेला, काही विषय नाही. तर टाईम आणि डिस्टन्समध्ये रिलेशन बघितलं, टाईम दोन्ही वेळचा आहे मग डिस्टन्स पण दोन्ही वेळचं घेतलेलं आहे. मग 2d अपॉन टाईम घेतलेलं आहे. आणि मग डिस्टन्स इज इक्वल टू व्ही इंटू टी अपॉन 2 येणार. वेलॉसिटी इथे किती आहे? 1500 मीटर. टाईम आहे 0.45 अपॉन 2. मल्टिप्लिकेशन म्हणून डिव्हिजन केल्यावर किती आन्सर आले? 337.5. हे डिस्टन्स आहे फ्रॉम दिस टू दिस. हे डिस्टन्स शोन इज किती आहे? 337.5 मीटर. असं याचं डिस्टन्स आलेलं आहे.